हे आपले डबलवारीचे बुवा नितीन शेठ चव्हाण. काल आम्ही इकडे गप्पा मारत होतो तेव्हा इकडे ना एक छोटासा किरडू होता. कसला होता रे ता? मनियर. इकडनं खायना तरी वरती येईल आता इकडे. आणि अचानक एवढं रूम पॅक असताना आमका समजला नाही था खाई नाही येईल आता. पूर्ण रूम पॅक आहे. काल त्याका आम्ही जीवदान दिलं. एका सुरक्षित ठिकाणी त्याका पकडून आम्ही सोडून दिलं. हे ते मिळालेलं आमका आता. एक सर्पमित्र येलो आणि त्याका सोडून दिलं आम्ही. आणि हे आपल्या शुभम दादाचं दुकान. दादा खय गेलं? बाहेर म्हणजे खय? बाहेर तो आमका पण समजलं. बाहेर नक्की खय? आम्ही किती वाट बघी होतो 12 वाजल्यापासून. 12 वाजता नाही गेले. मग सकाळी परत आम्ही वाट बघी होतो तुझी. नाश्त्याक आमका कोण नाही ना रे. वाली कोण नाही आमका नाश्त्याक. त्याच्यामुळे आम्ही बघत होतो. किती दिवस खाशात माझ्या जीवावर. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांनी असं कशाक म्हटलंय तर तुमका आता माहीतच आहे की बऱ्याच दिवसांनी आपली व्हिडिओ येतात. आणि एवढं मोठं गॅप कशामुळे पडलो ह्या तुमका बहुतेक माहिती नसत बऱ्याच जणांका. तर मी तुमका सांगते तर समजावून. आपल्या विरण बाजारपेठेपासून जवळपास 20 किलोमीटरच्या अंतरावर म्हणजे थोडाफार शहराच्या ठिकाणीच फक्त ऑफसेट प्रिंटिंग म्हणा किंवा म्हणजे थोडक्यात प्रिंटिंग प्रेस ही आपल्यापासून लांब होती. आणि आपल्या विरण बाजारपेठेमध्ये बरेचसे सोयी उपलब्ध झालेले आहेत. तर त्यामुळे एक फक्त नव्हतं आता म्हणजे प्रिंटिंग प्रेस. तर प्रिंटिंग प्रेसमध्ये आपल्या काय येतला आता बॅनर येतले, त्यानंतर लग्नपत्रिका येतले, इन्व्हिटेशन कार्ड येतले, हँड लेबल येतले. जा असतं ऑफसेट प्रिंटिंगमध्ये किंवा प्रिंटिंग प्रेसमध्ये तर सगळं आपल्या आता बाजारात उपलब्ध होतला. तर लोकांचा प्रेम आणि लोकांचे बरेचसे आशीर्वाद ह्यांच्या सगळ्यामुळेच आपल्या ह्या उपलब्ध झालेला. तर प्रिंटिंग प्रेस आपली खय असलेली कशी असलेली काय याचा पूर्ण काम चालू होता. आणि त्यामुळेच मला व्हिडिओ करूक मिळालो नाही. तर ते कुठे असलेली काय मी तुमका सगळं दाखवते. आपल्याकडे म्हणजे त्या रूमचंच काम चालू होता आणि आपल्या स्टुडिओचं पण काम चालू होतं. स्टुडिओचं काम तुम्ही बघू शकता झालेला कशामुळे मी तुमका दाखवते आपण. तर त्या दोन्ही कामं चालू होती त्याच्यामुळे मला व्हिडिओ करूक मिळालो नाही. फुल बिझी एकदम होतोय. आणि आता थोडंसं फ्री झालंय त्याच्यामुळे म्हटलं तुमका सगळ्यांका आपण सांगूया नक्की काय चालू आता आपल्या. तर आपली जी मशीन इली आपली बॅनरची जी मशीन इली ती खूप लांब आणि खूप जड आहे. म्हणजे जवळजवळ 10-12 लोक ते का उचलूक लागतात एवढा त्याचा वेट आहे. तर इकडे ते धुळीत राहण्यापेक्षा म्हटलं तिकडे आपण आपल्या फॅक्टरीत ठेवूया म्हणून आम्ही ती फॅक्टरी तिकडे ठेवलं. सुरक्षित एका ठिकाणी ठेवलं होती. तर इकडचं अजून काम पूर्ण झालं नाही. अजून एक 5-6 दिवसाचं काम शिल्लक असा. 5-6 दिवस म्हणजे 8-1 दिवस तरी जातील नक्कीच. कारण थोडासा फ्रेमचा बाहेरचा रवलेला, वरच्या सिलिंगचा रवलेला आणि आपलं AC वगैरे आतमध्ये लावतो. तर तेवढा काम फक्त रवला आता. त्याच्यानंतर मग सगळं सेटअप आतमध्ये करून त्यानंतर मग एक मोठा म्हणजे आपला ग्रँड ओपनिंग आहे दुकानाचा. तर त्याची पण व्हिडिओ मी तुमका टाकतलेच. तर आत्तापासून पुढे मी तुमका वेळोवेळी तुमका न्यूज देत राहून कारण थोडंसं फ्री झालेलो आहे मी. तर तिकडे जाऊन आपण आता बघूया की कुठल्या काम आपलं झालेलं आहे रेडी. आणि स्टुडिओचं पण काम कसं झालं तुमका मी दाखवते. एक पहिलं आपलं वेगळं स्टुडिओ होतं तो पण व्हिडिओ मी तुमका अगोदर टाकलेलो होतो. आता हे पण स्टुडिओ तुमका मी दाखवते कुठे काय सगळं आता. तरी आपलं स्टुडिओचं एंट्री गेट आहे म्हणजे तरी आपलं स्टुडिओचा दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर राईट साईडला आपलं काउंटर होतो आणि मध्ये या पार्टेशन होता. त्याच्या मागे फोटो वगैरे काढत होतो आपण त्याच्यामुळे या पार्टेशन होता मध्ये. तर पार्टेशन आता अर्धा कट करून वरना ओपन केलेला. हे बघा ह्या सिलिंग आपलंच मित्र स्वर्गीय कोकणचो क्रिएटर पराग कुबल ह्यांनी त्या सिलिंग केलेला असा. आणि इकडे छोटंसं आपलं फोटो वगैरे लागलेले होते. इकडे एक कम्प्युटर ह्यो कम्प्युटर आपल्या डिझायनरसाठी आहे. म्हणजे फ्लेक्स प्रिंटिंग म्हणा किंवा इतर काय म्हणा जे डिझाईन करू लागते त्याच्यासाठी ह्यो कम्प्युटर आहे डिझायनरसाठी आपल्या. आणि माझं जो इकडे काउंटर होतो तो मी इकडे आतमध्ये घेतलं आहे. बघा ही आपल्या झेरॉक्सची मशीन वगैरे सगळा हे सेटअप आणि हे आपलं कम्प्युटर. तर हे काउंटर मी आतमध्ये घेतलं आहे फक्त एवढंच.
तरी हा आमचं घर तुमका माहितीच असतात. त्या समोरचं आपल्या रुपेशदाचं दुकान, ही आपली बेकरी सिद्धिविनायक. आणि इकडे आपलं प्रिंटिंग प्रेस होतला. इकडे पूर्ण ओपनच होता. तुम्ही ज्यांका माहीत असतात आमचं घर अगोदर बघितले नाही असतात त्यांना माहीतच असतात. आणि हे त्याचे लादी वगैरे बसवून सगळा ओके झालेला आहे बघा. लोटो पहिलं हे नव्हतो, इकडे थोडासा खोलगट भाग होतो. आता तिकडे लादी वगैरे बसवून हे भिंत वगैरे घालून सगळा सेटअप झाला. अजून थोडासा हय आमका ते PVC शीट्स लावून पूर्ण पॅक करूचा. हय एक पार्टेशन आहे त्याला छोटासा वरपर्यंत, आणि ह्या पूर्ण सिलिंग. आणि हे पण एक दरवाजा आहे तुला, हे दरवाजा येऊन पूर्ण ह्या पॅक होताला. त्यानंतर मग हे रूम रेडी झालो. इकडे आपला प्रिंटिंग प्रेस, बॅनर, लग्नपत्रिका सगळा आपल्याकडे थोड्या दिवसातच उपलब्ध होणार. मग तर इकडे आपलं दुकान होतला. चला पण परत जाऊया. पूर्ण काम झाल्यानंतर पण तुमका मी दाखवीन आतमधनं दुकान आपलं कसं झालं. आता चालेल काय मग कॅसेट कसली टाकल्या नाही? हां कसली नाही ना टाकू का अजून? हां हां मग काय नाही, मग लवकर होतं तुझे केस कापून. तरी किती अर्धा तास झालो असतात नाही यार. हां मग जास्त ऐकत राहा नको रे त्याचा. तर आता तुम्ही बघितलंच आपलं प्रिंटिंग प्रेस खय होतं आता. आणि मी तुमका काय जास्त पण दाखवू शकत नाही कारण आज कोणाचंच काम नव्हतं आणि आज माझ्याकडे वेळ होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करूक मिळाली. उद्या बाजार आपलं बुधवार, आणि त्या बाजारातली पण गर्दी कितीशी आहे काय अजून तरी म्हणजे मुलांका सुट्टी वगैरे पडली नाही. कोणाकोणाक पडली आहे, कोणाकोणाची अजून परीक्षा वगैरे चालू आहेत. बाजारात काय जास्त गर्दी नाही आज, काल पाऊस पडल्यामुळे. आणि तुम्ही बघताच इकडे गटरा पण ओली आहेत आणि रस्ते पण थोडेसे ओले आहेत. बघूया वरती जाऊन आपण किती बाजार भरलो होतो. एक फेरफटको मारून या बाजारात ना. खूप दिवसांनी बाजारातली तुमका शूटिंग दाखवतोय मी. हे आपले मासेवाले आहेत. आमच्या सबस्क्रायबरांचा फोन इल्लो काल. तू खूप दिवस दिसलं नाही बाजाराच्या व्हिडिओत म्हणून तुका दाखव गेलं त्यांका. केवढे आणलं मोठे मासे? अरे एक अर्धो संपलो आणि एक अक्को. हा स्वस्त आणि मस्त मासे आहेत. पापलेट आणले नाहीत. काका काय घेतास? मोठं घेऊन जा. अरे तो मोठं घेऊन जा मासू चांगलं. काय घेत रे? काय घेत कोणा? 200 रुपयाक मोरी. काय 200 रुपये? तू काय आणलं? हा तू मोठे मासे नाही आणलं ते. आता पाऊस पडाक चालू झालो. हा मात्र आमचा आताशी बाजारात गर्दी कोणच नाहीत बाजारात, त्याच्यामुळे कंटाळा येईल. आता जाऊ का? आता कुर्ल्यांका जाऊ का ना? काल पाऊस पडला त्याच्यामुळे कुर्ल्यांका जाऊ का? किती रुपयाचे घेतलं? 200 रुपये फक्त. 200. रिक्षावाल्यांनी जोरच केल्यानी या लय लांबपर्यंत रिक्षा लागली आहेत आणि आतल्या रस्त्यात सगळे. काय गे उशिरा येईल. रिक्षा बघ खय पर्यंत लागली आहेत ते. रात्री धरल्या थोडेसे कुर्ले. होय ना.
हे आमच्या म्हाताऱ्याने चिंगळा बरी आणल्या ना हा होतं चिंगळा म्हाताऱ्याने आणलाय ती बघते हे कसं होतं वाटो लावलं 200 50 रुपये का वाटो काय एका चिंगळाचे सांगलं 50 रुपये 200 रुपये हो 50 हे 50 वाले नको हो काय तर पिकी घालतो बोल बाजारात दोनसाठी रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ना ट्रॅफिक भरपूर होत आहे बघा पुढे भरपूर ट्रॅफिक झाला तिकडे मोठे मोठे गाडी लागलेत पुढे बघा तर मित्रांनो आपला आठवडा बाजार बुधवारचो कसो वाटलो तुमका तुम्ही बघितलास हे माशेवाले बघितलास त्यानंतर आपला रिक्षा स्टँड बघितलास इतर बाकीचा सगळा बघितलास तुम्ही जाजा मी तुमका दाखवतो प्रयत्न केलाय गर्दी किती आहे ती पण बघितलास यापेक्षा पण गर्दी होतली या फक्त मुंबईवाले ज्यावेळी येतले त्यावेळी आपल्या बाजारात गर्दी दिसतली आणि नक्कीच ती पुढच्या बुधवारपासून गर्दी आपल्या भरपूर दिसतात कारण सुट्टे ज्यांका पडले ते नक्कीच गावात घेतले आहेत तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं तुमका मी दोन दिवसाचा व्हिडिओ मिक्स करून टाकलाय म्हणजे आजच्या दिवसाचो कालच्या दिवसाचो आणि आजच्या दिवसाचो व्हिडिओ मी तुमका मिक्स करून टाकलाय तुमचा व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि सांगितलंय तर मात्र नक्की लक्षात ठेवा मे महिन्यात जेव्हा तुमची फेरी होईल बाजारात तेव्हा नक्की आपल्या स्टुडिओ भेट द्या तर आत्ताचं तुमका व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ लाईक करू आणि शेअर करू विसरा नको पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटूया तोपर्यंत बाय बाय